तो फ्रेंड्स, आपण आता आहोत गोवा बॉर्डर तेरेकुलची खाडी आणि समोर आहे आपला महाराष्ट्र। तर बोटीसाठी थांबलोय, इथे आहे तेरेकुलची जेट्टी आणि समोर आपल्या महाराष्ट्रामध्ये तिकडे महाराष्ट्रातली जेट्टी आहे। तर बोट येते आहे, तर तोपर्यंत आपण जस्ट थोडं एक्सप्लोर करूया। तर काल आपण इथे सनसेट पाहिला होता, खूप सुंदर होता सनसेट, कारण आपण तेव्हा बोटीमध्ये होतो आणि एक्झॅक्ट दोन्ही स्टेटच्या मधोमध होतो। तर फ्रेंड्स, फायनली आपण आलो आहोत आपल्या महाराष्ट्रामध्ये। तर हे बघू शकता, हे आहे आता आपलं महाराष्ट्र, वी आर बॅक। हे हॉटेल समुंदर, छान आहे हॉटेल आणि रूम पण चांगले आहेत। तर आता निघतोय पुढे आणि परतीचा प्रवास सुरू करतोय। तर चला, आता आपण आहोत वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा येथील लिंगेश्वर मंदिरामध्ये। तर हे आहे लिंगेश्वर मंदिर आणि आज महाशिवरात्र आहे, तर महाशिवरात्रीसाठी आज उत्सव आहे इथे। तर आमचं दर्शन झालेलं आहे। तर माझं नाव मदन अमरे, आमच्या पंच शिरो लिंगेश्वर मंदिर वगैरे असतं आपण झालं ते पंचकशी लोक पंचकशीतील जो सगळे म्हणजे गावातले लोकांनी ह्या केलेल्या असं आणि त्याच्यापूर्वी मंदिर आता तीन झालेली आहे, ह्या आता तिसरं तर तीन सालात झालं होतं, म्हणजे जवळजवळ 2023 हे तिसरं मंदिर झालेलं आहे आणि आम्ही वगैरे पूजा करतो आणि आणखी असे मानकरी वगैरे असतात आपल्याकडे इथे, म्हणजे ते पण येतात आता पूजा करत सगळे लोक। आणि या इकडे म्हणजे कसं असतं माहिती आहे, वाढदिवस झालं का ते सातेरी शिवरात्री येतात, शिवरात्री सातेरीची गर्दी असतात, श्रावण सोमवार चार जाते तेव्हा पण गर्दी असतात, वरदक पूजा असतात तिसऱ्या सोमवारी ते, आणि मोठमोठे कार्यक्रम जातात, रामनम जातात, रामनमच्या कार्यक्रम रामनम जातात। तर फ्रेंड्स, आपण आता आहोत कर्नाटक आणि महाराष्ट्र बॉर्डर। तर ही बॉर्डरचा टोल नाका आहे हा, तर आता आपण महाराष्ट्रामध्ये एंटर केलंय। हॅलो फ्रेंड्स, तर आता आपण थांबलो आहोत लंचसाठी आणि आता आपण आहोत पुणे कोल्हापूर हायवेवरती। तर हा हायवे आहे आणि आपण थांबलोय हॉटेल सारंग। आता आपण कराडच्या जवळ आहोत, तर चला आतमध्ये आणि बघूया काय आहे।
तर लंच आलेला आहे. सगळ्यांचा उपास आहे म्हणून साबुदाणा वडा मागवलाय आणि बबलू ती मागवली आहे लस्सी. बबलू हेवी डायटिंगवर आहे, माझ्यासारखं बारीक व्हायचं आहे त्याला. फ्रेंड्स आता लंच माझा साबुदाणा वडा येतोय, भेटूया नंतर. तर फ्रेंड्स माझं पण साबुदाणा वडा आलेला आहे, तर आता खाऊया आणि भेटूया नंतर.